नमस्कार मित्रांनो, जी के स्टोरी टेलर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरकाप उडवणारा असा एक अनुभव सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे। जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा। तर चला मग जास्त वेळ न दवडता आजच्या या थरारक आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या अनुभवाला आपण सुरुवात करूया। शांत झाडांनी वेढलेल्या त्या परिसरात एक जुनं घर होतं। मोठं, थोडं मोडकळीस आलेलं, पण त्यात काहीतरी वेगळीच ओढ होती। राकेश आणि स्वाती या दाम्पत्याने आपल्या 8 वर्षाची मुलगी आरोही हिच्यासोबत तिथे राहायचा निर्णय घेतला। शहरातलं भाड्याचं आयुष्य आणि गोंगाट सोडून शांत आयुष्य जगायचं असं त्यांचं ठरलं होतं। घर पाहायला गेल्या दिवशीच स्वातीला तिथे काहीतरी विचित्र जाणवलं होतं आणि जेव्हा भिंतींवर नजर गेली तेव्हा तिला असं जाणवलं कुणीतरी आपल्याकडे बघतंय का। पण लगेच तिने तो विचार झटकून टाकला। काय ग, काय विचार करते? घर छान आहे ना? राकेशने तिला विचारलं। हो, छान आहे, ती हळूवार म्हणाली, पण तिच्या आवाजात थोडासा संकोच होता। घर जुनं असलं तरी एकदम व्यवस्थित होतं। लाकडी मजली, जुन्या पद्धतीच्या खिडक्या आणि अंगणात एक वटवृक्ष। आरोहीला ते घर फार आवडलं। ती लगेच धावत धावत प्रत्येक खोलीत गेली आणि ओरडतच म्हणाली, आई, मला माझी खोली ही हवी। त्या दिवसानंतर काही दिवस सर्व काही ठीक होतं। राकेश दररोज ऑफिसला जात असे, स्वाती घरातली कामं सांभाळत होती आणि आरोही शाळेत जात होती। पण मग एक दिवस काहीतरी वेगळंच घडलं। त्या संध्याकाळी जोराचा पाऊस होता। राकेश ऑफिसमध्ये अडकला होता, त्यामुळे स्वाती आणि आरोही ह्या दोघीच घरात होत्या। जोरदार विजा चमकू लागल्या। आरोही तिच्या खोलीत चित्र काढत होती आणि स्वाती स्वयंपाकघरात जेवण बनवू लागली। अचानक आरोहीच्या खोलीतून कसल्याचा आवाज आला, जणू काही खेळण्याचा बॉल जमिनीवर जोरात पडल्यासारखा। स्वाती ओरडली, आरोही, काय करते ग? काही नाही ग आई, मी नाही टाकला बॉल। त्यावर स्वाती पुन्हा म्हणाली, अगं मग आवाज कसला? अगं इथे एक मुलगा आहे, तोच फेकतोय बघ बॉल, आरोहीने निरागसपणे सांगितलं। ते ऐकून स्वाती थबकली। मुलगा? कोण मुलगा? त्यावर आरोहीने पुन्हा उत्तर दिलं, अगं बघ ना, तो माझ्याशी खेळायला म्हणतोय पण त्याचं नाव सांगत नाहीये। स्वाती धावतच खोलीत गेली। खोली पूर्णपणे रिकामी। आरोही तिच्या रंगपेटीकडे बघत बसली होती आणि जमिनीवर खरंच एक जुना बॉल पडलेला होता, मातीने माखलेला आणि एकदम जुना वाटणारा। हा बॉल कुठून आला? स्वातीने असं विचारताच आरोहीने उत्तर दिलं, अगं त्या मुलाने टाकला इथे। स्वातीने काहीच न बोलता तो बॉल उचलला आणि बाहेर फेकून दिला। तिला वाटलं आरोही कल्पना करत असेल, पण त्या रात्री मात्र तिला स्वतःलाच काहीतरी जाणवलं। रात्री 10:30चा सुमार होता। आरोही झोपलेली आणि स्वाती खिडक्या बंद करत होती। बाहेर पावसाचा आवाज आता मंदावला, पण वारा अजूनही जोरात वाहत होता। तिने शेवटची खिडकी बंद केली आणि तेवढ्यात तिला मागून हलक्या आवाजात कोणीतरी म्हणालं, काकू, माझा बॉल दे ना। तिच्या अंगावर काटा आला। ती पटकन मागे वळाली, पण मागे मात्र कोणीच नव्हतं। पण खिडकीच्या काचेतल्या परावर्तनात तिला काहीतरी क्षणभर दिसलं। ते होतं एका छोट्या मुलाचं प्रतिबिंब। ती मोठ्याने ओरडली, कोण आहे तिकडे? पण घरात फक्त तिचा आवाज घुमला। आरोही मात्र शांत झोपलेली। स्वातीने दिवे चालू ठेवले आणि संपूर्ण रात्र तशीच बसून काढली। पुढच्या सकाळी तिने राकेशला सगळं काही सांगितलं। तो हसतच म्हणाला, अगं स्वाती, तुला भ्रम झालाय, घर जुनं आहे ना, म्हणून तुला थोडं विचित्र वाटते बहुतेक। त्यावरती म्हणाली,
अहो पण राकेश, त्या बॉलचं काय? आणि आरोही म्हणते ना की त्याच्याशी ती बोलली. त्यावर राकेश म्हणाला, अगं मुलं कल्पना करतात आणि तिच्या बोलण्याचं तूही टेन्शन घेऊन बसलीयस. सोड तो विषय, मला ऑफिसला जायचंय. एवढं बोलून राकेश पुन्हा ऑफिसला गेला. स्वातीनेही त्याकडे थोडं दुर्लक्षच केलं आणि नेहमीप्रमाणे आपल्या कामात गुंतली. दिवस एकदम शांत गेला. पण त्या रात्री पुन्हा आरोही उठून बसली आणि तिच्या कानाशी कुजबुजली, आई, तो पुन्हा आलाय. त्यावर स्वाती म्हणाली, कोण कोण आलाय? त्यावर आरोही म्हणाली, अगं तो छोटा मुलगा, आणि तो मला सांगतोय की त्याचं नाव आर्यन आहे आणि तो इथेच राहायचा. पण आता सगळे गेले आणि तो एकटाच राहिलाय. स्वातीचं हृदय धडधडू लागलं. ती थोडं रागावतच म्हणाली, आरोही झोप गप, काहीही बोलतेस, कोणी नाही येते. ती असं म्हणाली तर खरं, पण आरोहीच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास तिला धडकी भरवणारा होता. त्या रात्रीनंतर मात्र आरोहीचं वर्तन बदललं. ती एकटी खेळायला लागली, एकटीच बोलायला लागली आणि कधी कधी तर ती घराच्या रिकाम्या कोपऱ्यात बघून हसत असे. स्वातीच्याही लक्षात आलं की नक्कीच काहीतरी चुकतंय. एक दिवस तिने पाहिलं, आरोही खोलीच्या भिंतींवर काहीतरी चित्र काढत आहे. भिंतीवर तिने 4 आकृत्या काढल्या होत्या. एक आई, एक बाबा आणि एक ती स्वतः. पण बाजूलाच लाल रंगाने अजून एक आकृती होती, जणू काही रक्तासारखी. स्वातीने आरोहीला विचारलं, काय ग आरोही, हा कोण आहे? त्यावर आरोहीने उत्तर दिलं, आगाई, हा आर्यन आहे, त्याचं घर आपल्याच घरात आहे. त्या क्षणी स्वातीच्या अंगावर काटा आला, कारण ते भिंतीवरचं चित्र हळूहळू ओलं दिसायला लागलं, जणू रंग नव्हे तर काहीतरी वाहतय. ती मोठ्यानं ओरडली आणि घाबरूनच मागे सरकली. तिने आरोहीला समजवण्याचा प्रयत्न केला की बाळा, या घरात फक्त आपण तिघच राहतो, चौथं कोणीच नाही. पण आरोही मात्र ते मानायला तयारच नव्हती. एकेकाळी खिदळणारी, गाणारी ती लहान निरागस मुलगी आता पूर्णपणे शांत झाली होती. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती फक्त तिच्या खोलीतच बसायची. ना शाळेची तयारी, ना आईशी बोलणं. जेवणाच्या वेळी स्वातीने हाक मारली की ती बाहेर यायची आणि खाली मान घालून जेवायची आणि लगोलग निघून जायची. कधी आरोही दार बंद करून काहीतरी एकटीच कुजबुजायची, कधी मोठ्याने हसायची, पण त्या हसण्यात आता अजिबात निरागसपणा नव्हता. तिच्यात होणारे बदल स्वातीला आता स्पष्ट जाणवू लागले. एका रात्री तिने पाहिलं, आरोही आरशासमोर उभी होती. अंधारात आणि मंद चांदण्यांच्या उजेडात तिचा चेहरा एकदम फिकट दिसत होता. स्वातीने हळू आवाजात विचारलं, आरोही, काय करतेस बाळा? आरोही हळूच म्हणाली, आई, आर्यन म्हणतोय त्याला आई दिसत नाहीये. तिचं ते बोलणं ऐकून स्वातीच्या अंगावर शहारे आली. आता मात्र तिचा संयमाचा बांध फुटला होता. ती मोठ्याने ओरडली, आरोही, खूप झालं. आर्यन वगैरे इथे कोणीच नाही राहत. तुला कळतंय का? आपण तिघेच फक्त इथे राहतो. त्यावर ती पुन्हा हळू आवाजात म्हणाली, आगाई, मी खोटं बोलत नाहीये, तो इथेच राहतो. स्वातीने तिला पुन्हा विचारलं, सांग बरं, कुठे राहतो तो? त्यावर आरोही खिडकीबाहेर बोर्ड दाखवत म्हणाली, तो बघ, त्या विहिरीजवळ राहतो तो, माझा मित्र आर्यन. तिने खिडकीतून बाहेर पाहिलं. खिडकीबाहेर एक जुनी विहीर होती. त्या विहिरीकडचं वातावरण एकदम भेसूर होतं. तिकडे अजिबात काळं कुत्रंही दिसत नव्हतं. पण आता मात्र स्वातीच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. तिला आता जाणवलं की हा दिसतोय तेवढा साधा प्रकार नाही. तिने झटक्यात खिडकी बंद केली. दुसऱ्या दिवशी सकाळीच तिने राकेशला सगळं काही सांगितलं. राकेश, अहो, आपली मुलगी बदलते. ती नेहमीच काहीतरी पाहते आणि मला म्हणते की एक मुलगा तिच्यासोबत खेळायला येतो, पण मला तर तो दिसत नाही. मला तर वाटतं या घरात काहीतरी आहे. त्यावर राकेशने मात्र खांदे उडवले. अगं स्वाती, हे सगळं तुझ्या डोक्यात आहे. आरोही फक्त घाबरली.
आणि असं बोलून तू तिला अजून घाबरवतीस. शांत राहा थोडी. पण स्वातीला माहीत होतं की आरोही जे पाहते ती फक्त कल्पना नाही. घरातल्या भिंतींवर, कधी कोपऱ्यात आणि कधी कधी तर आरशात काहीतरी सावल्या हलताना तिलाही दिसत होत्या. आणि दररोज रात्री नेमकं 12:15 वाजता घरातल्या पाण्याच्या नळातून टपटप असा आवाज यायचा. तो आवाज थांबवण्यासाठी स्वाती रात्री नळ बंद करायची, पण तरीही आवाज थांबायचा नाही. एकदा तिने ठरवलं की आज नक्की पाहायचंच की आवाज येतोय तरी कुठून. 12:15 वाजता ती उठली, टॉर्च घेतली आणि स्वयंपाकघरात गेली. आवाज मात्र मागच्या अंगणाकडून येत होता. तिनं हलकीशी खिडकी उघडून पाहिलं. आवाज मात्र त्या मागच्या अंगणाकडून येत होता, जिथं ती जुनी विहीर होती. तिने हलकच खिडकी उघडून पाहिलं. त्या विहिरीभोवती एक जुना कुंपणाचा लोखंडी कट्टा होता. जोराचा वारा वाहत होता आणि त्यात कुणाचा तरी मंद श्वास ऐकू येत होता. आणि त्या विहिरीकडूनच तो थेंब थेंब टपकण्याचा आवाज यायचा. तिने झटक्यात खिडकी बंद केली. ती आता चांगलीच घाबरली होती. तिने पळतच जाऊन राकेशला उठवलं आणि त्याला म्हणाली, राकेश, मला वाटतं या घरात काहीतरी आहे. आपण हे घर सोडायला हवं. राकेश रागानेच म्हणाला, स्वाती, खूप झाला आता. काहीच नाही इथे. तू भूत आत्मा असल्या गोष्टींवर विश्वास का ठेवते? त्याचा रागाचा पारा चढला होता. स्वाती ते बघून शांत झाली, पण आतून तिला माहीत होतं की नक्कीच काहीतरी मोठं होणार आहे. ती शांतपणे अंगावर घेऊन झोपली. ती रात्र नेहमीपेक्षा शांत होती. बाहेर वारा नव्हता. झाडांच्या सावल्या चांदण्यात स्पष्ट दिसत होत्या. राकेश एकदम गाढ झोपेत. स्वातीचाही आता डोळा लागलेला. मध्यरात्र उलटली. राकेशला अचानक काहीतरी आवाज ऐकू आला. आता जवळपास रात्रीचे 2-3 वाजले असतील. तेवढ्यात राकेशला अचानक कसलासा आवाज आला आणि त्याची झोपमोड झाली. तो आवाज म्हणजे जणू कुणीतरी पाण्यातून बादली बाहेर ओढत आहे. तो जागेवरच उठून बसला आणि आवाजाचा कानोसा घेऊ लागला. तो आवाजाचा कानोसा घेत घेत अर्धवट झोपेतच त्या खिडकीच्या दिशेने वळाला. तो आवाज त्या खिडकीकडूनच येत होता. त्याने झटक्यात जाऊन ती खिडकी उघडली. खिडकीच्या बाहेर चांदण्यांचा प्रकाश विहिरीपर्यंत पोहोचत होता. त्याने खिडकीतून डोकावलं आणि त्याचं रक्तच गोठलं. विहिरीच्या काठावर एक बाई उभी होती. काळी लांबलचक केस, फाटकी साडी आणि हातात लोखंडी बादली. ती सावकाश त्या विहिरीतून पाणी काढत होती. ती पाठमोरी उभी असल्याने तिचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण तिच्या बाजूलाच विहिरीच्या कठड्यावर आरोही पाय खाली घालून बसलेली होती. तिचा पांढरा नाईट ड्रेस ओला झालेला, केस विस्कटलेले आणि ती निर्विकारपणे त्या बाईकडे बघत होती. राकेश मोठ्याने किंचाळला, आरोही! तो धावत धावतच खाली गेला. दरवाजा उघडताना त्याच्या हातातली किल्ली थरथरली. बाहेर गेल्यावर जोराचा वारा सुटलेला. झाडं मोठमोठ्याने हलू लागली. आकाशही काळं झालेलं. तो मोठ्याने ओरडतच तिकडे गेला, पण त्या क्षणी तो आवाज अचानक थांबला. विहिरीकडे पोहोचल्यावर तिथं आता अजिबात काहीच नव्हतं. विहीर तशीच शांत, पाण्यावर चांदण्यांचं प्रतिबिंब. मात्र आरोही आणि ती बाई दोघेही तिथे दिसत नव्हत्या. राकेशच्या अंगावर शहारे आले. तो झटक्यात मागे वळाला आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्याला घराच्या छतावर 2-4 आकृत्या उभ्या दिसल्या. एक बाई, 2 मुली आणि एक लहानसा मुलगा. त्या नजर रोखून राकेशकडेच बघत होत्या. त्यांचे चेहरे एकदम विद्रूप, केस विस्कटलेले आणि चेहऱ्यावर एक विक्षिप्त हसू. तो क्षणभर थबकला. त्याने झटक्यात जाऊन आरोहीच्या खोलीचं दार उघडलं, पण आरोही मात्र पलंगावरच गाढ झोपलेली. तिच्या खोलीची खिडकी सताड उघडी होती आणि पडदे वाऱ्यात उडत होते. त्याने पाहिलं, आरोहीच्या हातात एक जुना बॉल होता. कदाचित हा तोच बॉल असावा ज्याच्याबद्दल स्वातीने मला सांगितलं असावं. त्याने झटक्यात जाऊन तो बॉल घेतला आणि खिडकीच्या बाहेर भिरकावला.
आणि आरोहीला उठवून तो आपल्या खोलीमध्ये घेऊन गेला. त्याचं सर्वांग घामाने भिजलेलं. त्याने स्वातीला उठवलं आणि घडलेला सर्व प्रकार एका दमात तिला सांगून टाकला. स्वातीही खूप घाबरली आणि ती राकेशला म्हणाली, मी तर तुम्हाला आधीच बोलले होते की इथे काहीतरी आहे, पण तुम्ही तर माझं ऐकतच नव्हते. आपण उद्याच दुसरीकडे राहायला जाऊ. उगाच मुलीच्या जीवाशी खेळ नको. त्या दोघांनी निर्णय घेतला की सकाळ होताच आपण हे घर सोडून द्यायचं. रात्रभर ते दोघेही झोपले नाहीत. सकाळ झाली आणि दोघांनीही वेळ न दवडता लगोलग ते घर सोडून दिलं आणि दुसरीकडे राहायला गेले. त्यानंतर मात्र आरोहीला अनेक दिवस त्या घराचे स्वप्न येत राहिले. एक दिवस राकेश सहकुटुंब मंदिरात गेला आणि तिथल्या भटजींना घडलेला सर्व प्रसंग सांगितला. त्यावर भटजीबुवा म्हणाले की त्या घरात नक्कीच आत्मे कैद आहेत. बरं झालं तुम्ही ते घर लवकरात लवकर खाली केलं, नाहीतर कदाचित आरोहीच्या जीवालाही धोका होता. त्यांनी देवापुढचा अंगारा घेतला आणि आरोहीच्या कपाळाला लावला आणि एक धागा घेऊन आरोहीच्या हातात बांधला. तेव्हापासून मात्र आरोहीला पुन्हा ते स्वप्न पडले नाहीत. आरोही आता पुन्हा पूर्ववत झाली. आता त्यांच्या नव्या घरात सर्व काही ठीक होतं, पण त्या घराचं नाव जरी काढलं तरी त्यांच्या अंगावर काटे येतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तुमच्याकडेही असेच काही अनुभव असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता, किंवा मग आपल्या GK Storyteller 01@gmail.com या ईमेलवर पाठवू शकता. त्या अनुभवांचं पूर्ण श्रेय हे त्या लेखकाला किंवा लेखिकेला देण्यात येईल. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.